गुड मॉर्निंग. बघा, आपण आज फळ्यावर एक उतारा लावलाय. आज आपण या उताऱ्याचा अभ्यास करणार आहोत. आजच्या पाठात मुलं त्यांना दिलेला उतारा आणि त्या उतारावर आधारित असलेले प्रश्न अभ्यासतात. त्या प्रश्नातील योग्य व अयोग्य प्रश्न शोधतात आणि त्यामागचं कारणही स्पष्ट करतात. आता आपण प्रश्नार्थक शोधला का, तर मग आता आपण उत्तर शोधलंय. आंबेडकर जवळ पुस्तके घ्यायला परदेशात शिकत असताना पैसे नसत, म्हणून ते ग्रंथालयात जाऊन बसत. आपण करूया गोल त्याला. हा प्रश्न आपल्याला नीट वाचायला लागेल. ग्रंथालय किती तर लिहिलंच नाही, तिथे जितका वेल नाही एवढे लिहिलं. म्हणजे हा प्रश्न चूक आहे. किती संख्या होती म्हणून तुम्हाला वाटलं ना, आपल्या गटाला वाटलं ना अयोग्य आहे, म्हणून आपण अयोग्य लिहून टाकू. प्रचलित मूल्यमापन पद्धतीमध्ये आपण साधारणपणे वाचन आकलन तपासण्यासाठी मुलांना एखादा मजकूर किंवा उतारा देतो आणि त्याच्यावर आधारित काही प्रश्नांची उत्तरे लिहायला सांगतो किंवा कधीकधी उत्तराच्या स्वरूपात पर्याय देऊन त्याच्यातला योग्य पर्याय निवडा असं सांगितलं जातं. इथे मात्र आपण नेमकं उलटं करणार आहोत. दिलेल्या प्रश्नाविषयीच मुलांना विचार करायला लावणार आहोत आणि त्या प्रश्नातून अयोग्य प्रश्न मुले निवडणार आहेत. जर मुलांना अयोग्य प्रश्न ओळखता आला नाही तर मला हे कळेल की मुलांना उतारा किंवा मजकूरच समजलेला नाही आहे किंवा दिलेल्या प्रश्नाचा अर्थच त्यांच्या लक्षात आलेला नाही. आता तुम्ही जो अयोग्य प्रश्न निवडला आहे प्रत्येक गटाने, तो आपण इथे मांडणार आहोत. हे प्रश्नांचे क्रमांक आहे. आपण पहिल्यांदा गट क्रमांक 1 पासून सुरुवात करूया. तुम्ही कोणता अयोग्य प्रश्न निवडलाय बेटा? प्रश्न क्रमांक 3. म्हणजे तिन्ही गटांना तुम्हाला काय वाटतोय प्रश्न क्रमांक 3 आहे हा सगळ्यांनी अयोग्य म्हणून निवडलाय. तिथे लिहिले ग्रंथालय किती वेळ उघडे असे. तर बाई ह्याच्यात बाई किती म्हणजे बाई आपल्याला बाई घड्याळाची वेळ आली पाहिजे ना, तर बाई याच्यात बाई कोणतीच वेळ नाही आहे, म्हणून आम्हाला असं वाटलं हे अयोग्यच आहे. सगळे वाचले त्यातल्या 3 प्रश्न बरोबर होते ना. का बरोबर होते ते 3 प्रश्न? कारण की त्यांचं उत्तर त्या गोष्टीमध्ये होतं आणि बरोबर. या 3ऱ्या क्रमांकाचं उत्तर त्या गोष्टीमध्ये नव्हतं, म्हणून आम्ही त्याला अयोग्य ठरवलं. ती म्हणजे वेळ असते कुठची तरी, तिथे संख्या असू शकते किंवा एक गोष्ट असली तर तिथे 1-2 महिन्यांचा असं जर आलं तर किती पण येऊ शकते. तर याच्यात आम्ही वाचलं आणि पाहिलं तर काहीच नव्हतं, काहीच वेळ बी नव्हती ठरवलेली. म्हणून आम्हाला वाटलेलं की हा प्रश्न अयोग्य आहे. या पाठासाठी आधी मी माझ्या इयत्तेतील मुलांच्या वयोगटाचा विचार करून त्यांना अनुरूप असा एक उतारा निवडला. त्यानंतर त्या उतार्यावर आधारित 4 प्रश्न असलेला एक प्रश्नसंच तयार केला. ज्या प्रश्नसंचामध्ये 4 प्रश्न होते, परंतु त्यातील 3 प्रश्नांची उत्तरे उतार्यात होती आणि एका प्रश्नाचं उत्तर त्या उतार्यात नव्हतं. असा अयोग्य प्रश्न विद्यार्थ्यांना शोधायचा होता. असंच आता गटामध्येच बसायचं आहे. आणखी एक उतारा, आणखी एक प्रश्नसंच तुम्हाला देण्यात येईल आणि आता जसं तुम्ही अयोग्य प्रश्न निवडला, 4 प्रश्नांपैकी एक प्रश्न अयोग्य निवडला, तेच काम तुम्हाला गटात चर्चा करून पुन्हा करायचं आहे. मोराडा तलासरी या अशा गावामध्ये आढळते.